नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कालच्या भागामध्ये या अक्षरलेखनाचं आपण रेखाटन पाहिलेलं आहे। आज आपण या अक्षरलेखनामध्ये सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये रंग कसे भरायचे आहेत हे आज आपण पाहणार आहोत। परीक्षेमध्ये तुम्ही हे जे आर्टिस्ट वॉटर कलर्स आहेत हे आर्टिस्ट वॉटर कलर्स वापरा। रंगकाम करण्यासाठी तुम्हाला कमी वेळेमध्ये अक्षरलेखनाचं व्यवस्थित रंगकाम करता येईल। आपण या अक्षरलेखनाचं जे बॅकग्राऊंड आहे त्या ठिकाणी प्लेन पातळ रंग द्यायचा आहे, तो म्हणजे आपण या ठिकाणी निळा रंग वापरणार आहोत। या बॅकग्राऊंडसाठी पातळ निळा रंग करायचा आहे, तो सर्वप्रथम आपल्याला पूर्ण या आयतामध्ये द्यायचा आहे। फक्त हा जो पाण्याचा थेंब आणि हात सोडून आपल्याला पूर्ण ठिकाणी निळा रंग द्यायचा आहे। तो वाळल्यानंतर आपण सेव आणि वॉटर या अक्षरामध्ये, त्याचबरोबर खालच्या भागामध्ये पाण्याच्या ज्या लाटा दाखवलेल्या आहेत त्या ठिकाणी गडद रंगाचा वापर करायचा आहे। हे सर्व काही तुम्हाला या भागामध्ये व्यवस्थित पाहता येईल आणि हा व्हिडिओ तुम्हाला परीक्षेसाठी नक्कीच मार्गदर्शक ठरणार आहे, तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा। चला तर मग आपण प्रत्यक्षात रंगकामाला सुरुवात करूया।
मित्रांनो, या ठिकाणी डार्क आपण जो निळा रंग दिलेला आहे तो वॉटर कलरच दिलेला आहे। आता या वॉटर नावामध्ये आपण पोस्टर कलर वापरू शकतो। एकापेक्षा अनेक रंग माध्यम तुम्हाला परीक्षेमध्ये सुद्धा वापरता येतील। तर या ठिकाणी मी पांढरा रंग घेतलेला आहे। तर या वॉटर नावामध्ये आपल्याला पांढरा रंग द्यायचा आहे। हा रंग देत असताना फेर रंग भरणं गरजेचं आहे। पहा मित्रांनो, किती कमी वेळेमध्ये आपण हे अक्षरलेखन केलेलं आहे। वॉटर कलर हे रंग माध्यम वापरल्यामुळे आपल्याला पेन्सिलने केलेलं रेखाटन सहज दिसत होतं, कारण वॉटर कलर हे पारदर्शक असतात। आपल्याला पेन्सिलने केलेलं रेखाटन त्या ठिकाणी सहज दिसू शकते। म्हणून तुम्ही परीक्षेमध्ये बॅकग्राऊंडसाठी वॉटर कलर या रंग माध्यमाचा वापर करा। अक्षरांसाठी तुम्ही पोस्टर कलर, स्केच पेन कोणतेही रंग वापरू शकता। तर तुम्ही पाहिलं असेल, कमी वेळेमध्ये सहज आपल्याला हे रंगकाम करता येईल। तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा। भेटूया पुढील भागामध्ये। धन्यवाद।